बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मोती तलावात बऱ्याच अवधीनंतर मगरीचं दर्शन झालं. रविवारी ही मगर दिसून आली. तिला पाहण्यासाठी तलावाकाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मोती तलावात याआधी मगरीचं वास्तव्य असल्याचं दिसून आलं होतं. बऱ्याच अवधीनंतर आज पुन्हा एकदा मगर दिसून आली. यावेळी नागरिकांनी मगरीला बघण्यासाठी एकच गर्दी केली होती. आपल्या मोबाईलमध्ये मगरीला कॅमेऱ्यात बंद केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.